नमस्कार, आरसीएमच्या सुपरफास्ट 20 मध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. अमरावती आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कौंडण्यपूर येथील नदीपात्रात आज एका महिलेचा मृतदेह आढळला असून सदर मृत महिलेचे नाव तृप्ती प्रवीण चिरडे वय 32 वर्ष असून सदर महिला ही वर्धेच्या आरबी येथील मायाबाई वार्ड मधील रहिवासी आहे. गेल्या 2 दिवसांपासून सदर महिला बेपत्ता असून त्याबाबतची तक्रार महिलेच्या नातेवाईकांनी आरबी पोलीस ठाण्यात दिली होती. दरम्यान आज कौंडण्यपूर नदीपात्रात या महिलेचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. स्थानिकांनी याबाबतची माहिती पुरा पोलिसांना देताच पुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार डॉक्टर अनुप वाकोडे यांनी आपल्या स्टाफसह घटनास्थळ गाठून मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला व पंचनाम्यानंतर दिवसायदे शवविच्छेदनाकरता मृतदेह पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदनानंतर सदरचा मृतदेह नातेवाईकांकडे सोपवण्यात येणार असून पुढील तपास सुरू आहे. सध्या देशभरात शेअर मार्केटच्या नावाने डब्बा ट्रेडिंग प्रकार सुरू आहे. कोविडनंतर लोकांना थोडक्यात फार कमी वेळात जास्त पैसा कसा मिळतो, नफा कसा मिळतो याकडे लोकांचं लक्ष आहे. या प्रकरणामध्येही लोक शेअर मार्केटची विविध ॲप्लिकेशन्स, कॉल सेंटर चालवणारे लोक थोड्या अमाऊंटमध्ये जास्त नफा कसा मिळतो याच्या अमिजोतात फिर्यादीला आलेला कॉलला ट्रेस करत आरोपीचा छडा लावला आहे अशी माहिती माटुंगा पोलीस स्टेशनचे सायबर अधिकारी दिगंबर पगार यांनी दिली. कांदा व्यापारी व माथाडी कामगार यांच्यामधील संघर्षामुळे गेल्या 10 ते 12 दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा लिलाव ठप्प आहे. जिल्हा उपनिबंधक यांनी व्यापाऱ्यांना कांदा लिलावात सहभागी व्हा, अन्यथा परवाने रद्द करू असे आदेश दिले असून तरी देखील कांदा व्यापारी हे आपल्या मागणीवर ठाम आहेत. आज सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास मर्ती कंपनी बस स्टॉपसमोर होंडाई शोरूमजवळ 5 आखाडी नाशिक मुंबई महामार्ग ठाणे पश्चिम या ठिकाणी नाशिक रोड कडून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनाचा आणि ट्रकचा अपघात झाला. वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं वाहन रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडावर आदळून पलटी झाले होते व झाडही पडले होते. तसेच सदर अपघातग्रस्त वाहनाच्या मागून येणारे वाहन हे अपघातग्रस्त ट्रकच्या मागील बाजूस धडकल्याने अपघात झाला होता. गुलमंडी परिसरामध्ये कुंभारवाड्यातील दगड गल्लीत 83 वर्षे वृद्धाचा गावठी दारूचा अड्डा राज्य उत्पादन शुल्क विभागाने उद्ध्वस्त केला. यामध्ये दारू बनवण्यासाठीचे साहित्य, रसायन आणि गावठी दारू असा एकूण 41,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शंकर नारायण आचार्य वय वर्ष 83 असे वृद्धाचे नाव आहे. ठाणे पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी पोलिसांनी माझे ठाणे सुरक्षित ठाणे हा पायलट प्रोजेक्ट राबवण्याला सुरुवात केली आहे. यासंदर्भात कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी माहिती दिली. या पायलट प्रोजेक्टमुळे पोलीस त्या परिसरात परिस्थितीच्या फोटो त्याबरोबर स्वतःचा सेल्फी टाकतील. त्यामुळे ज्या लोकेशनला त्यांना पाठवलेलं आहे त्या ठिकाणची आत्ताची परिस्थिती काय आहे त्या दिवसातून पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना समजत राहील. पोलीस कर्मचाऱ्यांना दिवसातून एकदा आणि रात्रीतून एकदा असं 2 वेळा भेट द्यायची आहे. साईनगर येथील साई मंदिरामध्ये श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते आहे. यावेळी मंदिरासमोरील प्रांगणात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी महेश गोंडे व त्यांचा संच यांच्या वतीनं प्रस्तुत भक्तिगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात भक्तिगीतांसोबतच समाज प्रबोधन करणाऱ्या गीतांचे सुद्धा सादरीकरण करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चव्हाण यांची त्वरित बदली करावी. बदलीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत 48 त्यांना सक्तीच्या रजेवर जाण्याचे आदेश परत करावे. चव्हाण यांच्या नियुक्तीपासून देण्यात आलेल्या सर्व प्रमाणपत्र कंत्राट यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी यासह अन्य मागण्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे यांनी आज स्वतःचे तोंड काळे करून अप्पर जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे तक्रार केली. अकोल्यामध्ये आज दिव्यांग मदत कक्ष अंतर्गत दिव्यांग मतदार जनजागृतीचे रॅलीचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय ते अशोक वाटिका बसस्थानक चौक, मनपा चौक, पंचायत समिती मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर ही रॅली काढण्यात आली असून या रॅलीमधून दिव्यांग मतदारांचे मतदान 100% होण्यासाठी जनजागृती व मतदानाचा हक्क बजवा व माझं मत माझा अधिकार हा संदेश या रॅलीमधून देण्यात आला आहे. समता सप्ताहानिमित्ताने संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर आंबेडकर अभ्यास केंद्राच्या वतीने आयोजित समता दौडमध्ये विद्यापीठाचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. डॉक्टर पंजाबराव उपाख्य, भाऊसाहेब देशमुख पुतळा, पंचवटी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दरम्यान ही समता दौड काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल जयंतीनिमित्त महामानवाच्या विविधांगी व्यक्तिमत्वाच्या पैलूचे दर्शन व्हावे व आजच्या नवीन पिढीला चित्रांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनचरित्र व कार्य तसेच त्यांचा इतिहास माहीत व्हावा म्हणून स्थानिक मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथील बौद्ध विहारात छायाचित्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा सोसाट्याच्या वाऱ्याचा जोरदार वादळी पाऊस झाला तर मोताळा तालुक्यात काही ठिकाणी प्रचंड गारपीटीने शेती पिकांचे नुकसान झाले. मंगळवारी देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती. आज मोताळा तालुक्यात मुसळधार पावसासह गारपीट झाल्याने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. गारपीट सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आहे.
पाचरोड तालुका पैठण परिसरातील हॉटेल निसर्गाच्या पाठीमागे असलेल्या शेतातील मोसंबीच्या बागेतील एका झाडाखाली काही व्यक्ती जुगार करत असल्याची माहिती पाचरोड पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पाचरोड पोलीस पथकाने संयुक्तरित्या सापळा रचून अवैध चालणाऱ्या जुगाराच्यावर छापा मारला असता त्या ठिकाणी 13 इसमांना अटक करण्यात आली आहे. 4,22,210 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी दिली. लोकसभा निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्यामध्ये 5 टप्प्यांमध्ये 48 लोकसभा क्षेत्रांमध्ये निवडणूक घेतली जाणार आहे. 24 तास कार्यरत असणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांना आपल्या कामामुळे मूळ मतदारसंघात अनेकदा मतदानाचा हक्क बजावता येत नाही. ही बाब लक्षात घेता एसटी महामंडळाने लोकसभा मतदारसंघाकरता मतदानासाठी एसटी मध्यवर्ती कार्यालय, मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था व विभागीय कार्यालयातील स्थानिक कर्मचाऱ्यांना सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. तर एसटी चालक वाहक त्यांच्या कामाच्या वेळेत सवलत देण्याचा निर्णय एसटी महामंडळाकडून घेण्यात आला आहे. मतदानाच्या दिवशी आपल्या मतदारसंघापासून दूर असल्यामुळे ते मतदानाच्या संवैधानिक कर्तव्यापासून वंचित राहू नये म्हणून या कर्मचाऱ्यांकरता डाक मतदान किंवा इतर पर्याय व्यवस्था उपलब्ध करण्याबाबत आपल्या स्तरावरून निवडणूक अधिकारी यांच्याशी संपर्क करून आवश्यक ती कारवाई करावी अशी सूचना महामंडळाकडून देण्यात आली आहे. अमरावतीच्या चांदू रेल्वे येथे महाविकास आघाडीची आज वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व रोहिणी खडसे यावेळी उपस्थित होते.